Hi students, after that valential electron repulsion theory, now let's look at the hybridization. See, this hybridization is nothing but extension to that valence bond theory. In valence bond theory, we have studied that valence bond theory means nothing but formation of a covalent bond by overlapping of atomic orbitals. Those atomic orbitals are known as pure atomic orbitals. S orbital, p orbital, d orbital, f orbital. Those different type of orbitals we call them as a pure atomic orbitals. So whenever these pure atomic orbitals overlap with one another, the expected bond angle is most of the time 90 degrees. बघा ना, p ऑर्बिटल एकाचं p ऑर्बिटल दुसऱ्याचं pp ऑर्बिटल ओव्हरलॅप झाल्याने बॉन्ड्स बनले. KH2 मध्ये pp ओव्हरलॅप झाला, NH3 मध्ये pp ओव्हरलॅप झाला, तर बॉन्ड अँगल किती बनणार? 90 डिग्री. 90 डिग्री सोडून दुसरा बॉन्ड अँगल बनतच नव्हता. बॅलन्स बॉन्ड थेअरीचं तेच तर लिमिटेशन होतं आपण की दॅट थेअरी फेल्स टू एक्सप्लेन द ऑब्झर्ड जॉमेट्रीज, ऑब्झर्ड शेप्स ऑफ डिफरंट मॉलिक्युल्स. की आम्ही H2 चा शेप बघितला, H2 इज अ बेंड शेप. NH3 चा शेप स्टडी केला, इट हॅज अ पिरामिडल शेप. CH4 चा शेप स्टडी केला, इट हॅज अ टेट्राहेड्रल शेप. All those shapes have different bond angles. In CH4 the bond angle is 109 degree 28 minutes. In that NH3 bond angle is 107 degree 18 minutes. Whereas in case of that H2 molecule the bond angle is 104 degree 35 minutes. So bond angles are different than 90 degree bond angles. Different than 90 degree bond angles. एक important college. Okay, let's continue. तर हायब्रिडायझेशन म्हणजे काय आता फक्त की जे व्हॅलन्स बॉन्ड थेअरीमध्ये आपल्याकडे लिमिटेशन्स होते की व्हॅलन्स बॉन्ड थेअरी कुड नॉट एक्सप्लेन द ऑब्झर्ड शेप्स ऑफ दोज मॉलिक्युल्स. मग त्यासाठी आपण व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेअरी बघितली, VSEPRT, की आपण त्याच्यानुसार शेप्स प्रिडिक्ट केले की जे व्हॅलेन्शियल मधले इलेक्ट्रॉन्स दोज इलेक्ट्रॉन्स विल रिपेल वन अनदर अँड दॅट रिपल्शन गिव्स राईज टू द पर्टिक्युलर शेप ऑफ दॅट मॉलिक्युल. तर आपण म्हणलं व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेअरी. आणि आता व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन रिपल्शन थेअरीनुसार आपण जे शेप्स प्रिडिक्ट करतो त्याच्यानुसारच थोडंसं ही काही थेअरी आहे हायब्रिडायझेशन, विच इज नथिंग बट अ एक्सटेन्शन ऑफ व्हॅलन्स बॉन्ड थेअरी. हे व्हॅलन्स बॉन्ड थेअरीचं एक्सटेन्शन आहे थोडंसं. हायब्रिडायझेशन मध्ये आपण काय म्हणतो बघ, हायब्रिडायझेशन मध्ये की जे एक्झिस्टिंग ॲटॉमिक ऑर्बिटल्स आहेत, एक्झिस्टिंग ॲटॉमिक ऑर्बिटल्स मध्ये फक्त 90 डिग्री अँगल्स आहेत. मग आता हे अँगल जर चेंज करायचे असतील तर आपण ऑर्बिटल्सच चेंज करतोय. आणि तो जो कन्सेप्ट आहे इट इज कॉल्ड ॲज अ हायब्रिडायझेशन. नावच सांगतंय बघ, हायब्रिड. हायब्रिड म्हणजे काहीतरी मिक्स होणार आहे, जे एकसारखं नाहीये ते मिक्स होणार आहे आणि नवीनच काहीतरी बनणार आहे, हायब्रिडायझेशन. सो हायब्रिडायझेशन इज ऍक्च्युअली प्रोसेस ऑफ मिक्सिंग अँड रिकास्टिंग ॲटॉमिक ऑर्बिटल्स ऑफ सेम ॲटम. स्टेप बाय स्टेप घे डेफिनेशन. का लिहू इकडे? बरं लिहितो, चल इकडे लिहितो किंवा असंच लिहितो कंटिन्यू. Hybridization is the process of mixing and recasting atomic orbitals of same atom having slightly different energies, or those are equal in energies, having slightly different energies to form new hybrid orbitals, to form same number of to form same number of new hybrid orbitals of equivalent energies
shapes, equivalent energies, shapes, and oriented in space such that repulsion between them is minimum. ह्याला म्हणतोय हायब्रिडायझेशन. हायब्रिडायझेशन is a process, step by step. Hybridization is a process of mixing. Hybridization is a process of mixing and recasting atomic orbitals of same atom. आधी एवढंच घेऊया की आपल्याकडे एक ॲटम आहे आणि त्या ॲटम मध्ये आपल्याकडे काही s ऑर्बिटल्स आहेत आणि p ऑर्बिटल्स आहेत. Now those s orbital and p orbitals will mix with one another. S orbitals and p orbitals are going to mix with one another to form new set of hybrid orbitals. It is a process of mixing and recasting atomic orbitals. It is a process of mixing and recasting atomic orbitals of same atom having slightly different energies. आता हे काय सांगतंय बघ की एखाद्या ॲटम मध्ये आपण म्हणा की 1s ऑर्बिटल आहे आणि एक 2s ऑर्बिटल आहे. तर आपल्याला माहिती आहे 1s ही एक मेन शेल आहे, 2 एक अनदर मेन शेल आहे आणि मेन शेल मध्ये थोडासा जास्त डिफरन्स असतो एनर्जीचा. तो 1s ऑर्बिटल 2s ऑर्बिटल बरोबर मिक्स नाही होणार. सेम ॲटमचे ॲटॉमिक ऑर्बिटल्स मिक्स होणार आहेत. सेम ॲटम आहे त्याचे ॲटॉमिक ऑर्बिटल्स मिक्स होणार आहेत टू फॉर्म न्यू सेट ऑफ हायब्रिड ऑर्बिटल्स. फक्त आता ॲटॉमिक ऑर्बिटल्स कुठली मिक्स होणार आहेत, रँडमली कुठली पण नाहीत. ॲटॉमिक ऑर्बिटल्स दोज आर हॅव्हिंग स्लाइटली डिफरंट एनर्जीज. दोज आर हॅव्हिंग स्लाइटली डिफरंट एनर्जीज. दॅट मीन्स दोज आर हॅव्हिंग ऑलमोस्ट इक्वल एनर्जीज. ज्यांच्या एनर्जीज मध्ये जास्त गॅप नाही, 2s 2p 3s 3p 3d 3d 4s, की ज्यांच्यामध्ये एनर्जी मध्ये जास्त गॅप नाही, 3s 4s जास्त गॅप आहे, ती नाही मिक्स होणार. म्हणून बाळा यांनी काय म्हणलंय की हायब्रिडायझेशन प्रोसेस मध्ये ड्युरिंग द प्रोसेस ऑफ हायब्रिडायझेशन देर इज अ मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. इलेक्ट्रॉन्स वगैरे मिक्स होत आहेत, ॲटॉमिक ऑर्बिटल्स मिक्स होत आहेत सेम ॲटमची, डिफरंट ॲटमची नाही. ॲटॉमिक ऑर्बिटल्स ऑफ सेम ॲटम्स आर गोइंग अ प्रोसेस ऑफ मिक्सिंग अँड रिकास्टिंग न्यू सेट ऑफ हायब्रिड ऑर्बिटल्स. आणि कसं बनतंय मग, द हायब्रिडायझेशन इज द प्रोसेस ऑफ मिक्सिंग and recasting atomic orbitals of same atom having slightly different energies to form same number of new hybrid orbitals. Same number of new hybrid orbitals म्हणजे काय म्हणलं जातं, same number of new hybrid orbitals म्हणजे बाळा दोन atomic orbitals जर मिक्स झाली, दोन atomic orbitals pure atomic orbitals, दोन pure atomic orbitals जर मिक्स झाली तर hybrid orbital पण दोनच बनणार आहेत. It is a conservation of orbitals. Conservation of orbitals. The number of hybrid orbitals formed is equal to number of pure atomic orbitals mixed. Pure atomic orbitals दोनच मिक्स झाली, s आणि p, तर हायब्रिड ऑर्बिटल पण दोनच बनणार. प्युअर ऑर्बिटल्स तीन मिक्स झाले, 1s आणि 2p, एक s आणि दोन p ऑर्बिटल मिक्स झाले, तर हायब्रिड ऑर्बिटल तीनच बनणार. एक s आणि तीन p ऑर्बिटल्स मिक्स झाले तर हायब्रिड ऑर्बिटल चार बनणार. इट्स अ लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स की जेवढी ऑर्बिटल्स मिक्स होणार आहेत तेवढीच हायब्रिड ऑर्बिटल्स रिकास्ट होणार आहेत. इट इज अ प्रोसेस ऑफ मिक्सिंग अँड रिकास्टिंग ॲटॉमिक ऑर्बिटल्स ऑफ सेम ॲटम्स टू फॉर्म सेम नंबर ऑफ न्यू हायब्रिड ऑर्बिटल्स. काय बनणार आहेत, सेम नंबर ऑफ न्यू हायब्रिड ऑर्बिटल्स. दोज आर इक्विव्हॅलेंट इन एनर्जीज अँड शेप्स, की ज्यांचे शेप्स, ऑर्बिटलचे शेप्स आणि त्यांच्या एनर्जीज ऑलमोस्ट काय असतील, सेम, इक्वल इन एनर्जीज. And these hybrid orbitals are oriented in space such that repulsion between them is minimum. आता हे BS-EPR theory टाइप झालं बघ. काय झालं, एक्झिस्टिंग ऑर्बिटल्स मिक्स झाली, s आणि p ऑर्बिटल्स मिक्स झाली आणि त्यांनी नवीन ऑर्बिटल्स बनवली. आता ही जी नवीन ऑर्बिटल्स आहेत ती 90 डिग्रीला नाहीये, ती त्याच ओरिएंटेशन मध्ये नाहीये,
एक्झिस्टिंग प्युअर ऑर्बिटल ज्या ओरिएंटेशनचे होते त्याच ओरिएंटेशनचे हायब्रिड ऑर्बिटल्स नाहीयेत. तर ही हायब्रिड ऑर्बिटल्स काय होत आहेत, दिस हायब्रिड ऑर्बिटल्स गेट्स ओरिएंटेड सच दॅट रिपल्शन बिटवीन देम इज मिनिमम. आणि रिपल्शन कमी करायला जर दोन हायब्रिड ऑर्बिटल्स असतील, सपोज वी हॅव ओनली टू हायब्रिड ऑर्बिटल्स, and in order to minimize the repulsion between those two hybrid orbitals, these two hybrid orbitals will be placed at 180 degree. VSEPRT मध्ये तेच बघितलं ना मी की दोनच व्हॅलेन्शियल पेयर्स असतील. आता त्या व्हॅलेन्शियल पेयर्सच्या ऐवजी आपण काय म्हणायचं, हायब्रिड ऑर्बिटल. की दोनच हायब्रिड ऑर्बिटल असतील तर एकमेकांपासून मॅक्स किती डिस्टन्स वरती जाणार, 180 डिग्री. तीनच हायब्रिड ऑर्बिटल असतील तर मॅक्स एकमेकांपासून किती जाणार, 120 डिग्री. फोरच हायब्रिड ऑर्बिटल्स असतील, इन्स्टेड ऑफ युजिंग दॅट फ्रेज व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन पेयर्स, if there are two valential electron pairs, we say those pairs will move away at 180 degree to minimize the repulsion and gives linear shape to molecule. Now instead of using that phrase valential electron pair, we will use hybrid orbital. If there are two hybrid orbitals and in order to minimize the repulsion between those two hybrid orbitals, these two hybrid orbitals will be placed in a space at 180 degree and it gives rise to the particular shape of molecule. तर बस एवढंच आहे. हायब्रिडायझेशन मध्ये आता आपण काय करतोय की एक्झिस्टिंग जी ऍटॉमिक ऑर्बिटल्स ती ऍटॉमिक ऑर्बिटल्स मिक्स करतोय आणि नवीन ऑर्बिटल्स बनवतोय. आणि जी नवीन ऑर्बिटल्स आहेत आता ती नवीन ऑर्बिटल्स रिस्पॉन्सिबल आहेत कशासाठी, फॉर अ पर्टिक्युलर शेप ऑफ मॉलिक्यूल, फॉर अ पर्टिक्युलर शेप ऑफ मॉलिक्यूल. म्हणजे शॉर्ट मध्ये काय आहे बघ, एकदम इथे समजून तुला सांगतो, एक मिनिट. एक्झाम्पल घेऊ आपण एक. सपोज आपण कन्सिडर करतो आपल्याकडे 2s ऑर्बिटल आहे. 2s ऑर्बिटल हा आपल्याला माहितीच आहे, 2s हॅज अ स्पेरिकल शेप. किंवा सेंटरला न्यूक्लियस असेल आणि हा स्पेरिकल ऑर्बिटल, s ऑर्बिटल. s ऑर्बिटल हे एक s ऑर्बिटल, आपण म्हणूया 2s ऑर्बिटल. आणि अजून आपल्याकडे काय असेल, 2px 2py 2pz ऑर्बिटल. मग हायब्रिडायझेशन मध्ये आता हे जे आहे आपल्याकडे s ऑर्बिटल आणि बाकीच्या तर 3 ऑर्बिटल्स आपण म्हणूयात की यांचं कॉम्बिनेशन झालं हे परपेंडिक्युलर टू x and y axis. Along x axis आपल्याकडे असेल 2px ऑर्बिटल. Let's call this one as a 2px ऑर्बिटल. Along y direction आपल्याकडे असेल 2py ऑर्बिटल, 2py ऑर्बिटल. आणि अलॉंग z डायरेक्शन या बोर्डला परपेंडिक्युलर अजून एक ऑर्बिटल असेल आपल्याकडे, इट इज 2pz ऑर्बिटल. त्याला म्हणलं आपण ह्याला 2pz ऑर्बिटल किंवा चला 2pzच म्हणू, असं काही टेन्शन नाही. त्याला 2s ऑर्बिटल. मुद्दामून मी लेटर यूज केला आपल्याकडे 2 सेकंड, म्हणजे कशासाठी यूज केला की नंबर यूज केला 2s 2px 2py 2pz बिकॉज hybridization is the process of mixing and recasting atomic orbitals of same atom. All these orbitals belongs to same atom and having slightly different energies. 2s आणि 2p मध्ये एनर्जी डिफरन्स एकदम असेल कमी. ही तर हायब्रिड डिजनरेट ऑर्बिटल्स असतील 2px 2py 2pz. These are degenerate orbitals. आणि आता s orbital is a spherical orbital. These orbitals are dumbbell shaped orbitals oriented along x, y and z directions. Bond angle between these pure p orbitals is 90 degree. आता होणार काय, हायब्रिडायझेशन इज अ प्रोसेस ऑफ मिक्सिंग अँड रिकास्टिंग. ही ऑर्बिटल्स मिक्स होणार 4 ऑर्बिटल्स, 1s ऑर्बिटल 1 2 3 and 3p orbitals. 1s does not mean 1s. All these orbitals belongs to second main shape, 2s subshell 2p subshell. त्याच्यामध्ये ते 3p orbitals आहेत, 1s orbital and 3p orbitals. That is, there are total 4 orbitals. Now these 4 atomic orbitals will combine and then combine or mix together and regenerate same number of new orbitals. आता ही 4 orbitals तर यांच्यापासून 4 new orbitals बनणार आहेत. यांचं काय होणार आहे, हायब्रिडायझेशन. यांचं होणार आहे हायब्रिडायझेशन. यांचं हायब्रिडायझेशन झालं आता 1s and 3p orbitals. Same number of new hybrid orbitals of equivalent energy and shape.
इक्विव्हॅलेंट एनर्जी आणि इक्विव्हॅलेंट शेपचे सिमेट्रिकल शेपचे नवीन ऑर्बिटल्स बनणार आहेत. कसे? ओरिएंटेड in a space such that repulsion between them is minimum. Now, if these four atomic orbitals combines to form four hybrid orbitals, and now these four hybrid orbitals will be oriented in a space such that repulsion between them is minimum. So number is 4, and we have to keep the repulsion between them minimum. That means the hybrid orbitals are pointed towards corners of regular tetrahedron, and they results in a bond angle 109 degree 28 minutes. आता व्हॅलेन्स शेल म्हणण्यापेक्षा व्हॅलेन्स शेल इलेक्ट्रॉन पेअर्स त्यांच्यामधलं रिपल्शन म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणतो की 4 ऑर्बिटल्स कंबाईन झाली ॲटॉमिक ऑर्बिटल्स आणि 4 आता न्यू ऑर्बिटल जनरेट झाली. मग ही 4 न्यू ऑर्बिटल्स कुठली आहेत? ही आहेत. These 4 newly formed atomic orbitals are now oriented such that these hybrid orbitals are pointed towards corners of tetrahedron. इकडे एक आपल्याकडे हायब्रिड ऑर्बिटल असेल आणि हा त्याचा इकडचा पार्ट, हे दोन्ही डायरेक्शनला असेल. हा फर्स्ट पार्ट, हा सेकंड पार्ट त्या ऑर्बिटलचा. एका साइडने आपण पार्ट श्रिंक करतो का? तर आपल्याला माहिती आहे बॉन्ड विल बी फॉर्म अलॉंग दिस डायरेक्शन. सो अनदर डायरेक्शन आहे, तिथून आपण तो लोब ऑर्बिटलचा तो कमी करतो का? तर तिकडे इलेक्ट्रॉन मिळण्याची प्रोबॅबिलिटी कमी आहे. इकडे एक ऑर्बिटल असेल सिमिलरली, इकडे एक ऑर्बिटल असेल अशा स्टेप मध्ये, आणि इकडे एक हायब्रिड ऑर्बिटल. ते हायब्रिड ऑर्बिटल्स, हायब्रिड ऑर्बिटल, हायब्रिड ऑर्बिटल, हायब्रिड ऑर्बिटल, हायब्रिड ऑर्बिटल. When 4 atomic orbitals are combined together, now 4 hybrid orbitals are formed, and these hybrid orbitals are placed at 109 degree 28 minutes, and these hybrid orbitals are now pointed towards corner of regular tetrahedron. As आपण join केलं, it results in a formation of tetrahedral geometry. हे टेट्राहेड्रल जॉमेट्री आणि टेट्राहेड्रॉनचा जो कॉर्नर आहे, हा एक कॉर्नर, हा एक कॉर्नर, हा एक कॉर्नर आणि हा एक कॉर्नर, अलॉंग दोज डायरेक्शन these hybrid orbitals are oriented. आणि ही जी हायब्रिड ऑर्बिटल्स आहेत, these hybrid orbitals are called as sp3 orbitals. sp3 orbitals. sp3 means 1s and 3p orbitals are combined. 1s and 3 orbitals are combined to form new hybrid orbitals, and these newly formed hybrid orbitals are called as sp3 orbitals. These sp3 orbitals are oriented such that 2 orbitals are in the same plane. When one orbital is coming out of this plane and one is going behind the plane. म्हणजे टेट्राहेड्रल जॉमेट्री आपण बघितली, सेम तीच जॉमेट्री. आणि याच्यामध्ये काय झालं बघ, सेम नंबर ऑफ न्यू हायब्रिड ऑर्बिटल्स आर फॉर्म्ड. 4 atomic orbitals combined, 4 hybrid orbitals are formed. These are equivalent in energy. Equivalent in energy का? तर न्यूक्लियस पासून सगळ्यांचा डिस्टन्स सेम आहे बघ. These are equivalent in shape. सगळ्यांचे शेप सिमिलर साइजचे, आणि शेप अशा टाइप मध्ये त्या ऑर्बिटलचे की हे जे आहे एंड, these ends are going to overlap with another orbitals to form sigma bonds. Hybrid orbital only forms sigma bond. Hybrid orbital pi bond कधी बनवत नाही. हायब्रिड ऑर्बिटल रिझल्ट्स इन अ फॉर्मेशन ऑफ सिग्मा बॉन्ड, किंवा हायब्रिड ऑर्बिटल मध्ये असू शकते लोन पेअर, बाकी काही. तर हायब्रिड ऑर्बिटल कधी पाय बॉन्ड बनवत नाही का? तर पाय बॉन्डला पॅरलल ओव्हरलॅप व्हावा लागतो, आणि हायब्रिड ऑर्बिटल ऍक्सियली ओव्हरलॅप करतात एकमेकांबरोबर, पॅरलल ओव्हरलॅप नाही करत. ते बाळा हायब्रिडायझेशन प्रोसेस, ही जी प्रोसेस झाली, इट इज कॉल्ड एज अ हायब्रिडायझेशन प्रोसेस. द प्रोसेस ऑफ मिक्सिंग अँड रिकास्टिंग. The process of mixing and recasting atomic orbitals of same atom. A 2s orbital, 2px orbital, 2py, 2pz orbital ही same atom ची orbitals आहे, same atom ची, different atom ची. These orbitals are mixed and recasted to form new hybrid orbitals. Electrons does not undergo hybridization. मग हायब्रिडायझेशनचे काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात, हायब्रिडायझेशनचे काही फीचर्स असतात, किंवा म्हणतात कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ हायब्रिड ऑर्बिटल, सायलेंट फीचर्स ऑफ हायब्रिडायझेशन, किंवा पॉस्ट्युलेट्स ऑफ हायब्रिडायझेशन, काही म्हणलं जातं. त्याच्यामध्ये आपण एवढेच पॉइंट सांगतो फक्त की ड्युरिंग हायब्रिडायझेशन प्रोसेस
orbitals belonging to valence shell participates in that process. Okay, during hybridization, orbitals those are present in a valence shell of atom participate in hybridization process. हायब्रिडायझेशन मध्ये कोण पार्टिसिपेट करते? बॅलन्स ऑर्बिटल्स, इनर ऑर्बिटल्स नाही, का तर बॉन्ड बॅलन्स ऑर्बिटल्स बनवणार आहेत. तर बॅलन्स ऑर्बिटल्स ती पार्टिसिपेट करणार आहेत कशामध्ये? हायब्रिडायझेशन प्रोसेस मध्ये. सेकंड वन इज ऑल ऑर्बिटल्स undergoing hybridization process, all orbitals undergoing hybridization process belongs to same atom. All orbitals undergoing, all atomic orbitals undergoing hybridization process belongs to same atom. असं नको की 2s ऑर्बिटल एक कार्बनचं आहे आणि 2px ऑर्बिटल एक बोरॉनचं आहे, तसं नाही. ऑल दीज ऑर्बिटल्स बिलॉंग्स टू सेम ॲटम. सेम ॲटम मधलीच ॲटॉमिक ऑर्बिटल हायब्रिडायझेशन मध्ये जातात, आणि ती पण कुठली ऑर्बिटल्स? व्हॅलन्स ऑर्बिटल्स. आणि अजून कुठली? दोज आर हॅव्हिंग नियरली सेम एनर्जीज. atomic orbitals those are having nearly same energies participates in the process of hybridization. 1s orbital and 2s orbital त्यांच्यामध्ये हायब्रिडायझेशन नाही होत. ज्यांच्यामध्ये एनर्जी डिफरन्स एकदम कमी आहे, बॅलन्स ऑर्बिटल्स, तीच फक्त काय करतात? हायब्रिडायझेशन प्रोसेस मध्ये करतात पार्टिसिपेशन. नेक्स्ट वन, हे झाले आपले 3 पॉइंट्स की ऑर्बिटल्स दोज आर प्रेझेंट इन व्हॅलन्स शेल पार्टिसिपेट्स इन हायब्रिडायझेशन. Atomic orbitals participating in hybridization process belongs to same atom. Atomic orbitals those are having nearly same energies undergoes hybridization process. The number of hybrid orbitals formed is always equal to number of atomic orbitals participated in a hybridization process. The number of hybrid orbitals formed 1 2 3 4. These are 4 hybrid orbitals. The number of hybrid orbitals formed is always equal to number of atomic orbitals participated in bonding. Here 4 atomic orbitals participated in a hybridization process. इकडे काय झालं? 4 ऑर्बिटल्स आहेत, atomic orbitals, pure orbitals, ह्यांनी बॉन्डिंग मध्ये पार्टिसिपेशन केलं आणि म्हणून 4 हायब्रिड ऑर्बिटल्स फॉर्म झाले. पुढे आपण सांगतो these hybrid orbitals, these newly formed hybrid orbitals are oriented in the space such that the repulsion between them is minimum and their orientation is responsible for particular shape of molecule. बस हेच कारण आहे की मॉलिक्यूलला पर्टिक्युलर शेप्स का असतात? का तर हायब्रिड ऑर्बिटल्स अशा टाइप मध्ये स्पेस मध्ये ओरिएंट होतात की जेणेकरून यांच्यामधलं रिपल्शन काय झालं पाहिजे? मिनिमाइज झालं पाहिजे, कमी झालं पाहिजे. बस. अँड दिस orientation of hybrid orbital in order to minimize the repulsion between them is responsible for giving specific shapes to molecules. यांच्यामुळे मॉलिक्यूलला स्पेसिफिक शेप आहे. पुढे आपण म्हणतो की हायब्रिड ऑर्बिटल्स अशा टाइप मध्ये ओरिएंट झाली आहेत बघ की ती बॉन्ड फॉर्म करण्यासाठी बनलेली आहेत. अशी नाही तर इकडे पण इकडे पण. ही एकाच साइडला जास्त डोंब यांचा का तर ते त्या साइडनी बॉन्ड फॉर्मेशन करणार आहे, म्हणून काय म्हणलं जातं? द बॉन्ड फॉर्म बाय हायब्रिड ऑर्बिटल इज मोर स्ट्रॉंगर दॅन बॉन्ड फॉर्म बाय प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल. प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल जो बॉन्ड बनवणार आहे त्याच्यापेक्षा स्ट्रॉंगर बॉन्ड कोण बनवतं? हायब्रिड ऑर्बिटल, बिकॉज ऑफ इट्स शेप. हायब्रिड ऑर्बिटलचा शेपच अशा टाइप मध्ये तयार झाला आहे तो लोब की तो मॅक्सिमम ओव्हरलॅप करणार आहे. जास्त दुसऱ्याबरोबर ओव्हरलॅप करायला जाईल त्यास तो जो ओव्हरलॅप होणार आहे दॅट ओव्हरलॅपचा जो एक्सटेंट असेल दॅट एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅप इज ग्रेटर कम्पेअर्ड टू एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅप बाय प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल्स. म्हणून म्हणलं जातं बॉन्ड फॉर्म बाय हायब्रिड ऑर्बिटल इज मोर स्ट्रॉंगर दॅन बॉन्ड फॉर्म बाय प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल. प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल जो बॉन्ड बनवणार आहे त्याच्यापेक्षा हे काय बनवणार आहे? हे स्ट्रॉंगर बॉन्ड बनवणार. आणि हायब्रिड ऑर्बिटल फॉर्म सिग्मा बॉन्ड. हायब्रिड ऑर्बिटल्स पाय बॉन्ड कधी बनवत नाही. पाय बॉन्ड इज फॉर्म बाय अनहायब्रिडाइज ऑर्बिटल. वाटलंच तुम्ही लिहून ठेवा की पाय बॉन्ड कोण बनवतं? पाय बॉन्ड इज फॉर्म बाय अनहायब्रिडाइज ऑर्बिटल. हायब्रिडाइज नाही, अनहायब्रिडाइज म्हणजे प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल्स. प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल्स ती बनवतात पाय बॉन्ड. मग पी ऑर्बिटल्स असतील, डी ऑर्बिटल्स असतील, काही एफ ऑर्बिटल्स असतील, ती पाय बॉन्ड बनवू शकतात. एस ऑर्बिटल तर पाय बॉन्ड बनवत नाही, आपल्याला माहितीच आहे.
तर आता एस मध्ये पॅरलल ओव्हरलॅप कधीच होऊ शकत नाही, दॅट ओव्हरलॅप इज ऑलवेज ऍक्सियल ओव्हरलॅप. तर एस ऑर्बिटल असू देत किंवा हायब्रिड ऑर्बिटल असू देत, एस ऑर्बिटल हायब्रिड ऑर्बिटल ऑलवेज फॉर्म सिग्मा बॉन्ड, ऑलवेज फॉर्म सिग्मा बॉन्ड. एस ऑर्बिटल हायब्रिड ऑर्बिटल डू नॉट फॉर्म पाय बॉन्ड. तसं पी ऑर्बिटल सिग्मा बॉन्ड पण बनवू शकतं, अनहायब्रिडाइज पी ऑर्बिटल पॅरलल ओव्हरलॅप करून पाय बॉन्ड पण बनवू शकतं, ते बघितलं. आता पुढे जाऊ. ते बाळा काय हायब्रिडायझेशन प्रोसेस, आणि त्याच्यामधले sp3 हायब्रिडायझेशनचं एक्झाम्पल. हे एक्झाम्पल कशाचं आहे? sp3 हायब्रिडायझेशन की 1s and 3p orbitals, the process of mixing 1s and 3p hybrid orbitals to form four new hybrid orbitals. Those are equivalent in energy and shape and oriented in a space such as to minimize the repulsion between them is called as sp3 hybridization process. ह्याला आपण काय म्हणतो? sp3 hybridization process, and all these orbitals are sp3 orbitals. ही orbitals कसली आहेत? sp3 orbitals. These orbitals are sp3 orbitals. ही 4 orbitals, these are 4 sp3 hybrid orbitals. आणि अजून काय लक्षात ठेवायचं आहे? सिमिलर टू atomic orbital, hybrid orbital also accommodate only 2 electrons. एकच मिनिट. ओके, तर जसं atomic orbital मध्ये बघ बघा की atomic orbital, in an atomic orbital only 2 electrons can be present at the same time. जास्तीत जास्त काय आपण म्हणतो की कॅपॅसिटी, ऑर्बिटलची कॅपॅसिटी काय? 2 इलेक्ट्रॉनची, की 1 ऑर्बिटल कॅन अकोमोडेट ओनली 2 electrons. Pauli's exclusion principle. No 2 electrons in an atom can have same set of all 4 quantum numbers. That means the 4th quantum number is different. That means those 2 electrons must have opposite spins. हे atomic orbital मध्ये 2च इलेक्ट्रॉन बसू शकतात एका ऑर्बिटल मध्ये, and these 2 electrons must have opposite spin. That Pauli's exclusion principle is still valid for these hybrid orbitals. Hybrid orbital can accommodate maximum 2 electrons. And during the hybridization process, orbitals undergoes hybridization. Electrons do not undergo hybridization process. इलेक्ट्रॉनचं हायब्रिडायझेशन नाही होत आहे, इलेक्ट्रॉन नाही मिक्स होत एकमेकांमध्ये, ऑर्बिटल्स मिक्स होतात आणि मग नवीन ऑर्बिटल्स बनतात. सो ऑर्बिटल्स अंडरगोज हायब्रिडायझेशन प्रोसेस, इलेक्ट्रॉन्स नाही, इलेक्ट्रॉनचं हायब्रिडायझेशन होत नाही. आणि अजून काय लक्षात ठेवायचं आहे? एक्साइटेशन ऑफ इलेक्ट्रॉन इज नॉट अ नेसेसरी क्रायटेरिया. एक्साइटेशन ऑफ इलेक्ट्रॉन इज नॉट अ नेसेसरी क्रायटेरिया फॉर हायब्रिडायझेशन. की ऍटॉमिक ऑर्बिटलचं हायब्रिडायझेशन होण्यासाठी इलेक्ट्रॉन एक्साइटच व्हावा असं गरजेचं नाही. एक्साइटेशन इज रिक्वायर्ड टू एक्सप्लेन, excitation is required to explain the number of bonds formed by particular element or particular atom. एखाद्या ऍटमनी 4 बॉन्ड बनवले हे जर मला सांगायचं तर त्याकडे 4 अनपेड इलेक्ट्रॉन्स पाहिजे. मग ते 4 अनपेड इलेक्ट्रॉन्स त्याच्याकडे आहेत का नाही हे शो करण्यासाठी आपण करतो एक्साइटेशन. सो दॅट एक्साइटेशन पार्ट इज टू एक्सप्लेन ऑब्झर्व्ड वॅलेन्सी. एक्साइटेशन पार्ट इज टू एक्सप्लेन द ऑब्झर्व्ड वॅलेन्सी ऑफ एन ऍटम. एखादा ऍटमची ऑब्झर्व्ड वॅलेन्सी एक्सप्लेन करण्यासाठी आपण हायब्रिडायझेशन वापरतो असं नाही. एखाद्या ऍटमचं जे काही वॅलेन्सी, कोव्हॅलेन्सी, किती बॉन्ड बनवले ह्याच्यासाठी आपण एक्साइटेशन करतो इलेक्ट्रॉनचं. आणि हायब्रिडायझेशन आपण शेप एक्सप्लेन करण्यासाठी करतो. तर एक्साइटेशन आणि हायब्रिडायझेशन हे काही एकत्र नाहीये. एक्साइटेशन इज अ डिफरंट थिंग, हायब्रिडायझेशन इज अ अनदर थिंग. पण कधी कधी काय होतं, आपण आधी इलेक्ट्रॉन एक्साइट करतो आणि मग हायब्रिडायझेशन करतो. का तर कोव्हॅलेन्सी एक्सप्लेन करायची असते. कोव्हॅलेन्सी म्हणजे नंबर ऑफ कोव्हॅलेंट बॉन्ड्स फॉर्म, ते एक्सप्लेन करायचं असतं. आणि ग्राउंड स्टेट मध्ये ते एक्सप्लेन होत नाही. आपल्याला माहिती आहे की सपोज BF3 कंपाऊंड घेतला, आपल्याकडे कंपाऊंड आहे BF3. मग याच्यामध्ये आम्हाला दिसतं की बोरॉनने 3 बॉन्ड बनवले फ्लोरीन बरोबर. मग बोरॉन जर घेतला आम्ही ऍटॉमिक नंबर 5, इट्स इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s2, 2s2, then 2p1. Now its valence shell, second shell has 2s and 2p subshell. 2p मध्ये एकच अनपेड इलेक्ट्रॉन. So in a ground state, now in the lowest energy state or ground state, boron can form only one bond because it has only one unpaired electron. जेवढे आपण इलेक्ट्रॉन अनपेअर करणार तेवढे तो कोव्हॅलेंट बॉन्ड बनवू शकतो. हे आपण बीबीटी मध्ये बघितलं, बॅलन्स बॉन्ड थिअरी मध्ये. मग एक्साइटेशन कधी होणार आहे? ज्यावेळेस
energy difference between the two orbitals is less, or they have slightly different energies. मग काय होणार आहे की थोडी एनर्जी मिळाली तर लोअर एनर्जी लेवल मधून इलेक्ट्रॉन होतो अनपेअर आणि हायर एनर्जी लेवल मध्ये जातो. मग आता इन अ फर्स्ट excited state this boron has 3 unpaired electrons and now it can form 3 covalent bonds. आता बोरॉन 3 कोव्हॅलेंट बॉन्ड बनवेल. तर आता एक्साइटेशनची गरज होती, आपल्याला एक्साइटेशन करावं लागलं की मी 3 बॉन्ड्स बनवले. सो एक्साइटेशन इज अ डिफरंट थिंग आणि हायब्रिडायझेशन इज अनदर थिंग. एक्साइटेशन आपण नंबर ऑफ कोव्हॅलेंट बॉन्ड साठी यूज करतो आणि हायब्रिडायझेशन आपण शेप साठी यूज करतो. म्हणून याच्यामध्ये म्हणलं जातं म्हणजे ह्या थेअरीमध्ये हायब्रिडायझेशन मध्ये की एक्साइटेशन ऑफ इलेक्ट्रॉन इज नॉट ऑलवेज रिक्वायर्ड फॉर ऑर्बिटल्स टू अंडरगो हायब्रिडायझेशन. ऑर्बिटल्सनी हायब्रिडायझेशन मध्ये जाण्यासाठी इलेक्ट्रॉन एक्साइटच व्हावा असं काही नेसेसरी क्रायटेरिया नाहीये. ओके, आता पुढे बघा. आता प्रोसेस बघूया. ही तर sp3 प्रोसेस, हे नीट लक्षात ठेव, चित्र काढून ठेव की 1s ऑर्बिटल and 3p orbitals, 1 2 3, 1s and 3p orbitals combines to form 4 set of hybrid orbitals, and these hybrid orbitals are oriented towards corners of regular tetrahedron. These are hybrid orbitals. These are known as sp3 hybrid orbitals, and sp3 hybridization gives rise to tetrahedral geometry. sp3 hybridization झालं बाळा तर काय होणार आहे, टेट्राहेड्रल जॉमेट्री होणार आहे. टेट्राहेड्रल दिसतं आपल्याला की टेट्राहेड्रल जॉमेट्री आहे. तर आता काही sp3 हायब्रिडायझेशनच्या केसेस बघूयात, लाईक CH4, SiCl4, H2O, NH3 त्यांच्या केसेस बघूयात. कशाच्या बघूयात, sp3 हायब्रिडायझेशनच्या. हे sp3 हायब्रिडायझेशन बघा. तर sp3 हायब्रिडायझेशनच्या केसेस बघूयात. चल